नमस्कार, आपल्या सर्वांचं परत एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा जो दिवस आहे तो आमच्या सर्व शाळेसाठी, विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे. एक विशेष गोष्ट आज शाळेमध्ये इन्स्टॉल होत आहे आणि आम्ही सर्वजण त्यासाठी खूप उत्साही आहोत. दाखवतो तुम्हाला. जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हा आहे तो इंटरॅक्टिव्ह पॅनल आणि अतिशय नवीन पद्धतीचा आणि सगळे फीचर्स असणारा हा इंटरॅक्टिव्ह पॅनल खूप मोठा आहे आणि यावर विद्यार्थ्यांना शिकायला आणि विद्यार्थ्यांना शिकवायला खूप मजा येणार आहे. तर आत्ता सध्या याची इन्स्टॉलेशनची प्रोसेस सुरू आहे. हे आमचे पिठे दादा इन्स्टॉलेशनची प्रोसेस करत आहेत आणि हे काही तुमचा हात पुढे इतका वरतीच लावायचा. म्हणजे जिथपर्यंत हात जाईल तिथपर्यंत आमचा हात जायला पाहिजे बरं का. तुम्हारे कानून के हात आहे, बहुत लंबे. इथपर्यंत ठीक आहे सर, इथपर्यंत ठीक आहे. माझा हात पुरतो, म्हणजे सगळ्यांचा हात पुरेल. सर मग पवार सर, तुम्हाला कसं वाटत आहे एवढा मोठा इंटरॅक्टिव्ह पॅनल तुमच्या वर्गामध्ये या ठिकाणी इन्स्टॉल होते, तर तुम्हाला तो काय प्रतिक्रिया आहे? प्रतिक्रिया मी देतो. पवार साहेब टेन्शन आले माझ्यावर, दररोज होईल. तर मित्रांनो, अतिशय आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी. एवढा मोठा इंटरॅक्टिव्ह पॅनल पहिल्यांदाच आमचे विद्यार्थी आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी हाताळणार आहोत. प्रोजेक्टर कोणतं हे आहे का? हा प्रोजेक्ट मेन ॲडॅप्टर जोडला आहे. वरती बटन मेन सप्लाय चालू केलं की रेड लाईट असतो, तो क्लिक केला की होतं आणि चालू होतं. सर ती भिंत आहे, सर ती भिंत आहे. डन. सुंदर आकाश, छान आहे, छान. म्हणजे याचं हॉटस्पॉट सुरू करायचं आणि आपल्या मोबाईलचं वायफाय. वाघ सर नेक्स्ट करून बघा बरं, त्याच्यावर काही स्वाध्याय वगैरे घेतलं आहे का तसं काही? हां, हेच. ओके ओके. उत्क्रांतीची संकल्पना चार्ल्स डार्विन. ओके. इंटरॅक्टिव्ह पॅनलमध्ये जे इनिशियल आणि बेसिक सॉफ्टवेअर आहेत ते सुद्धा इन्स्टॉल होत आहेत आणि सगळेजण आनंदी आहेत, मजा घेत आहेत. वी आर सो एक्सायटेड अबाउट दॅट. फायनली पॅनल्सचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. सगळे सॉफ्टवेअर त्याच्यामध्ये टाकलेले आहे. मित्रांनो, खूप महत्त्वाच्या असतात या सर्व गोष्टी. आपल्या घरी जेव्हा आपण एखादी वस्तू नवीन विकत आणतो, तिचं अट्रॅक्शन, तिचा टच, तो फील, तो आनंद खूप महत्त्वाचा असतो. तसंच शाळेचा एक घटक, जेव्हा शाळेमध्ये नवीन गोष्टी येतात, नवीन घटक येतात, तेव्हा तो क्षण विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी खूप महत्त्वाचा असतो. किंवा शाळेत बसवण्यात आलेल्या इंटरॅक्टिव्ह बोर्डद्वारे अध्ययन अध्यापनामध्ये विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग घेण्यामध्ये नक्कीच मदत होणार आहे. ज्या विविध संकल्पना आहेत त्या नुसतं विद्यार्थी ऐकून शिकण्यापेक्षा विद्यार्थी स्वतः त्या गोष्टी अनुभवतील, त्याचा सराव त्याद्वारे करतील आणि त्याद्वारे मिळवलेलं ज्ञान हे विद्यार्थ्यांना नक्कीच जास्त दिवस स्मरणात राहील आणि त्याचं दृढीकरण चांगल्या प्रकारे होईल. यामुळे हा इंटरॅक्टिव्ह पॅनल हा नक्कीच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये एक यशस्वी असा घटक ठरणार आहे. या सर्व घटकांचा सहभाग विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीमध्ये असतो. त्यासाठी माझ्या अनुषंगानं, माझ्या सर्व स्टाफच्या अनुषंगानं हा क्षण खूप मोठा होता. तो मला वाटलं की हा क्षण आपण कॅमेरामध्ये रेकॉर्ड नक्की करावा. सो आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.